खासदार नरेश म्हस्केंनी खासदार संजय राऊतांबाबत खळबळजनक दावा केला। राऊतांकडे आता राज्यसभेवर निवडून येण्याइतपत संख्याबळ नाहीये, त्यामुळे राहुल गांधींनी संजय राऊतांना शब्द दिला, जर शरद पवारांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करून घेतला तर त्यांना खासदारकी दिली जाईल, असा शब्द राहुल गांधींनी संजय राऊतांना दिला आहे, असा दावा नरेश म्हस्केंनी यावेळी केलेला आहे। पुन्हा स्वतः खासदार कसे बनतील याची काळजी त्यांना आहे आणि त्यामुळे ही सर्व वक्तव्य येत आहेत त्यांच्याकडून। त्यांना मला असं कळलेलं आहे की त्यांच्याकडे तर संख्या नाही राज्यसभेवर निवडून येण्या इतपत, परंतु राहुल गांधी यांनी त्यांना शब्द दिलेला आहे की शरद पवारांचा पक्ष जर तुम्ही काँग्रेसमध्ये विलीन केलात तर तुम्हाला आम्ही राज्यसभेची खासदारकी देऊ। आणि याकरता त्यांनी पवार साहेबांना सल्ला दिलेला आहे, सूचना केलेली आहे की तुम्ही काँग्रेसमध्ये विलीन व्हा। सुपारी वाजवण्याचं काम ते करतायत।